काही महिन्यांपूर्वी इंस्टाग्रामने रील्स हे फीचर आणलं आणि बघता बघता ते लोकांचं आवडतं फीचर झालं आहे. रील्स टिकटॉकसारखंच लोकांना 15 सेकंद किंवा 30 सेकंदाचा व्हिडिओ करायला प्लॅटफॉर्म देतं. आता इंस्टाग्रामने एक नवीन फीचर आणलं आहे. ते कोणतं फीचर आहे हे जाणून घेण्याआधी लोकमत ऑक्सिजनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. सो हे नवीन फीचर आहे रिमिक्स ऑन रील्स. हे फीचर एक्झॅक्टली टिकटॉकवरील ड्युएट्स सारखं काम करतं. सो वापरकर्ते आता त्यांचा एक ओरिजिनल व्हिडिओ शूट करून तो दुसऱ्या वापरकर्त्याच्या व्हिडिओबरोबर मर्ज करून त्यांच्याच म्हणजे स्वतःच्या पेजवर पोस्ट करू शकतात. इथे वापरकर्त्यांना त्यांची क्रिएटिव्हिटी दाखवायची एक चांगली संधी आहे. आधीपासून अस्तित्वात असलेल्या आपल्या स्वतःची रील तयार करण्यासाठी आता तुम्ही रील्समधील रिमिक्स हे फीचर वापरू शकता. आपण आपली प्रतिक्रिया कॅप्चर करून मित्रांना प्रतिसाद देऊन किंवा ट्रेंडमध्ये आपली स्वतःची क्रिएटिव्हिटी वापरून हे फीचर वापरू शकता. इंस्टाग्रामवर कोलॅब करण्याचा रिमिक्स हा आणखी एक नवीन मार्ग आहे. हे इंस्टाग्रामने त्यांच्या ट्विटर अकाउंटवर 31 मार्च रोजी पोस्ट केलं होतं. सो आता बघूया की रील्सचे रिमिक्स कशी करायची. सर्वात आधी इंस्टाग्रामला गुगल प्ले स्टोअरवर जाऊन अपडेट करा. ज्या व्हिडिओवर तुम्हाला रिमिक्स व्हिडिओ शूट करायचा आहे तिथे स्क्रीनच्या उजवीकडे तळाशी असलेल्या 3 ठिपक्यांवर टॅप करा. टॅप केल्यानंतर रील्स रिमिक्स या पर्यायावर टॅप करा. आपला स्वतःचा व्हिडिओ एक तुम्ही रेकॉर्ड करू शकता किंवा अपलोड करा जो मूळ रीलच्या बाजूला तुम्हाला दिसेल. त्यानंतर मूळ रीलमध्ये ऑडिओ बदलणं किंवा व्हॉल्यूम वर खाली करणं याचबरोबर बदल करण्यासाठी आपण भिन्न असे साधनं वापरू शकता आणि बेस्ट म्हणजे यामध्ये तुम्ही व्हॉइस ओव्हरसुद्धा ॲड करू शकता. सो हे आहे नवीन इंस्टाग्रामचं फीचर विच इज रिमिक्स ऑन रील्स. सो एकतर तुम्ही स्वतःचे रील्स शूट करू शकताच पण त्याचबरोबर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स किंवा ते ज्या कोणी तुम्ही फॉलो करताय त्यांच्या रील्सबरोबर सुद्धा तुम्ही कोलॅब करू शकता. सो या नवीन फीचरबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. लोकमत ऑक्सिजन यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. व्हिडिओ जर्नलिस्ट आकाश जाधवसह रुपाली शिंदे, लोकमत ऑक्सिजन, मुंबई.